नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत। मित्र, आज ॲग्रोवन मराठीतर्फे प्रामुख्याने जी चर्चा आपण करणार आहोत तर निरोगी शेती करून व चांगल्यात चांगला पैसा आपण साधारण 4 महिन्यामध्ये खर्च वजा जाता जवळपास 45 ते 50 हजार रुपये कसे कमवू शकतो या अनुषंगाने चर्चा करणार आहे। आणि आजचा चर्चेचा विषय जो आहे तर राजगिरा लागवड। आता मित्र, ही राजगिरीची लागवड जे धरणग्रस्त भाग आहेत त्या ठिकाणी जास्त प्रमाणात काही केली जात नाही, पण ज्या ठिकाणी रब्बी हंगामातलं पीक पाण्याची जास्त काही बारमाही व्यवस्था नाही अशा ठिकाणी हे राजगिऱ्याचं पीक केलं जातं। पण एकंदरीत राजगिऱ्यातून मिळणारं उत्पादन हे चांगल्या स्वरूपाचं आहे। विशेष करून त्याच्यावर फारसे काही रोग पडत नाही, म्हणण्यापेक्षा रोग पडत नाही आणि जवळपास 100 ते 120 दिवस म्हणजे 3.5 ते 4 महिन्यामध्ये बघा हे राजगिराचं पीक तयार होत। आता मी या प्लॉटवरती गेलो होतो, त्या ठिकाणी व्हिडिओ बनवणं शक्य नव्हतं, पण त्या ठिकाणून मी हे प्लांट आणलं। पण मित्र, तिथे गेल्यानंतर एक गोष्ट खटकली की आपला शेतकरी बांधव सगळं चांगलं करतो, पण जे सुव्यवस्थितपणे त्या गोष्टी केल्या पाहिजे त्या ठिकाणी त्या राहून जातात। आता या राजगिऱ्याच्या लागवडीच्या प्लॉटमध्ये बघा हे जे राजगिऱ्याचं प्लांट आहे हे जवळपास माझी हाईट आहे 5 फूट 8 इंच, म्हणजे हे जवळजवळ आता 5 फुटाच्या आसपास आहे। याची हाईट 5 ते 7 फूट होत असते। विशेष करून हे जे झाड आहे हे राजगिऱ्याचं आहे बघा, हे मी प्लॉटवरून आणलं खास करून व्हिडिओ बनवण्यासाठी। आता मित्र, या प्लॉटवर ज्यावेळेस मी गेलो तर त्यावेळेस या प्लॉटची खांदणी केलेली नव्हती आणि हे जे काही राजगिऱ्याचं पीक आहे ते जवळपास असं जमिनीलगत झोपलेलं होतं। तर मित्र, छोट्या छोट्या गोष्टी असतात पण उत्पन्नावर मोठा परिणाम करून जातात, तर या गोष्टी आपण प्रामुख्याने लक्षात घेतल्या पाहिजे। विशेष करून राजगिऱ्याची शेती करताना तुम्हाला जमीन फारशी हलकी नको, कारण हलक्या जमिनीत उत्पन्नावर निश्चित परिणाम होतो। पण जर काळ्यातली मध्यम भारी जर जमीन असेल तर या पिकाला खूप चांगली मानवते। विशेष करून हे पीक रब्बी हंगामात 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबरमध्ये करावं लागतं, जेणेकरून याचं उत्पन्न चांगलं येतं, कारण हे रब्बीत म्हणजे थंडीत येणारं पीक आहे। विशेष करून याची वाढ खूप चांगल्या पद्धतीने होते। पण मित्र, शास्त्रशुद्ध पद्धतीने जरी शेती केली तर जवळपास 6 ते 7 क्विंटलचं आपल्याला उत्पादन मिळू शकतं आणि 80 ते 100 रुपयाचा जर भाव मिळाला तर जवळजवळ 60 हजारापासून जवळपास 80 हजारापर्यंतचे जवळपास आपले पैसे 70 ते 80 हजारापर्यंतचे पैसे होऊ शकतात। म्हणजे 80 ते 100 रुपये भाव असतो, 7 क्विंटलला निघालं तर 700 किलो, 700 गुणिले 100 म्हणजे 70 हजार, खर्च वाजा जाता 50, 55, 60 हजार रुपये आपल्याला राहते आणि स्वस्त म्हणजे जादा काही टेन्शनवाली शेती नाही। आता मित्र, सर्वप्रथम जमीन याला जर तुम्ही व्यवस्थित निवडली तर पीक करताना सेंद्रिय खताची काय मात्रा असेल तुमच्याकडे ते टाकून दिलं आणि त्याच्यानंतर 18-18-10च्या 2 गोण्या साधारणपणे तुम्ही त्या रानात ठोकून दिल्या, काकऱ्या मारल्या आणि त्याच्यानंतर राजगिऱ्याची जर पेरणी केली तर साधारण ही पेरणी रिकमेंडेड अंतर असं आहे की 45 बाय 15 सेंटीमीटर। पण मी प्लॉटवर गेलो होतो, 45 बाय 15 सेंटीमीटरमध्ये हे पीक त्या पद्धतीने आपण मेंटेन करू शकत नाही। आता काय असतं, कागदावरचे हिशोब थोडे वेगळे असतात, प्रॅक्टिकली डेमो हे वेगळे असतात। राजगिऱ्यासाठी तुम्हाला किमान साधारणपणे 2 फुटावरती याची पेर केली पाहिजे, 1.5 फुटावर करून चालणार नाही, कारण 1.5 फुटामध्ये आता माणसं काय आंतरमशागतीला माणसं राहिलेली नाही आणि बैलांनी ज्यावेळेस आंतरमशागत करायची वेळ येते म्हणजे याला माती लावायची वेळ येते। जे मी मागाशी सांगितलं की पीक झोपलं होतं तर याला साधारण महिना 1.5 महिन्याच्या आसपास माती लावावी लागते, जेणेकरून हे राजगिरा ज्यावेळेस फुलवाऱ्यात येतो आणि फुलवाऱ्यात आल्यानंतर जवळपास बघा याचं वजन जादा होतं आणि याचा जो काही फुलवाऱ्यात येण्याचा जो काही टायमिंग आहे तर साधारणपणे 50 ते 60 दिवसामध्ये फुलवाऱ्यात येतं। तर त्यावेळेस याला वजन जादा होतं आणि माती न लागल्यामुळे झोपून जातं। तर माती लावण्यासाठी आपल्याला किमान 2 फूट सरी आवश्यक आहे, 1.5 फुटाचा विचार करून आपल्याला चालणार नाही। आता विद्यापीठ किंवा अन्य तज्ज्ञ 1.5 फुटाचं रिकमेंडेशन करतात, 1.5 फूट बाय 15 सेंटीमीटर, पण तसं योग्य नाही। 2 फुटावरती पेर करायची, 15 सेंटीमीटरवर। आता हे राजगिऱ्याचं बी बारीक असतं, विशेष करून पेरताना याच्यात वाळू बिळू मिक्सर करून पेरावं लागतं, तर साधारण 700 ते 800 ग्रॅम बी एकरी पुरेसं होतं। आणि ज्यावेळेस तुम्ही हे बियाणं पेरता तर त्याच्यानंतर साधारण 20-25 विरळणीसारखं खुरपणीसारखं आलं त्यावेळेस साधारण ते अंतर आपल्याला राखावं लागतं, त्यावेळेस याची विरळणी करून घ्या। आता मित्र, खताची मात्रा समजा जे आपण 18-18-10च्या 2 गोण्या पेरताना टाकणार आहे तर त्याच्यानंतर आपल्याला परत ज्यावेळेस आपण विरळणी करू किंवा निंदणी करू किंवा खुरपण करू
तर साधारण महिन्या सव्वा महिन्याचा पिरियड असतो आणि त्यावेळेस मग खांदणी करायच्या आधी तुम्ही एक गोणी परत त्याला नायट्रोजन टाकायचं आहे, म्हणजे 23 किलो. आता 23 किलो जादा होतं तसा अर्धाच किलो टाकला पाहिजे, अर्धीच गोणी टाकली पाहिजे, पण एक गोणी टाकून त्या काय अडचण येत नाही. आणि त्याच्यानंतर खांदणी करून पाणी दिलं तर खूप चांगल्या पद्धतीने आपलं पीक यायला मदत होते. आता मित्र याची गंमत अशी आहे का ज्यावेळेस तुम्ही राजगिऱ्याची शेती कराल तर त्यावेळेस साधारण तुमचं विरळणीकडे लक्ष असलं पाहिजे, तुमचं आंतरमशागतीचं अंतर तुम्हाला माहिती असलं पाहिजे का बा किती. साधारण 1.5 फुटात कोळप हे आपलं बळीराम काय बसत नाही त्याला माती लावायला, त्याला किमान 2 फूट सरी लागते. त्यावेळेस त्याला माती व्यवस्थित आपण बैलांनी लावू शकतो. आणि पेरणी झाल्या याला पाणी देणं खूप गरजेचं आहे, कारण पेरणी झाली तुम्ही जर पाण्याला समजा लेट झाला तर निश्चितपणे याच्या उतारावरती त्याचा परिणाम होतो. आणि म्हणूनसाठी पाण्याच्या बाबतीत संवेदनशील राहायचे. आता याच्या महत्त्वाच्या स्टेजेस म्हणजे जसं याचा काळ जो पहिल्या 1.25 ते 1.5 महिन्याचा वाढीव काळ असतो, त्याच्यानंतर साधारणपणे याला जो फुलवारा येतो तर 50 ते 60 दिवसात, आणि दाणे जवळपास साधारणपणे 80च्या आसपास भरायला सुरुवात होते, 80 दिवसाच्या आसपास. आणि त्याच्यानंतर 100 ते 110 120 दिवसापर्यंत म्हणजे 4 महिन्याच्या आत हे पीक काढायचे. आता मित्र याची रब्बी हंगामात पेर करणं महत्त्वाचं, जमीन कसदार निवडणं महत्त्वाचं. 18-18-10च्या 2 गोण्या टाकून त्याच्यानंतर महिन्याभराने निंदणी आणि माती लावायची वेळेस 1 गोणी किंवा अर्धा गोणी नायट्रोजन पुरवणं. आता मित्र याची ज्या काही जाती आहेत तर याच्यामध्ये खूप सारे व्हर्जिन आहेत, पण महात्मा कृषी विद्यापीठ राऊरी यांनी जी फुले कार्तिक म्हणून जी जात विकसित केली आहे खूप चांगली आहे. विशेष करून 5 ते 7 फुटापर्यंत त्याची हाईट होते. पिवळसर वाण त्या राजगिऱ्याचा आहे. आता याच्यात दुसऱ्या पण जाती आहेत, साधारण CA 1 आहे, त्याच्यानंतर स्वर्णा आणि अन्नपूर्णा. आता मित्र या शेत्या आपल्याकडे जास्त प्रमाणात होत नाही, पण विद्यापीठाचा संपर्क असल्यामुळं आणि काही स्वरूपात अशी प्लॉट लोक करतात, तर त्या पद्धतीचा जो काय अनुभव पण या शेत्या आता आपण केल्या पाहिजे. कारण नैसर्गिक रूपी आता मी आजच्या ॲग्रोवनला वाचलं होतं की बा 25% मशागतीचा शेतीचा खर्च वाढला. आता शेतीचे 25% तर काय बा बाकीचे खर्च म्हणजे जे काही माल उत्पादित करतो आपण त्याचे भाव तर काय वाढले नाही. आता हे शेतीचा सुद्धा मेळ घालायला आता चला गव्हर्नमेंट कशा पद्धतीने घालेन तो भाग वेगळा आहे, तो उच्चस्तरीय, पण आपण आता कमी खर्चातल्या शेत्या करून जास्त पैसा कसा मिळवता येईल याच्यावर डोकं लावायचं. म्हणूनच या संकल्पना मला सुचत आहे. आणि ॲग्रोवन मराठी व शेतकऱ्यांचा पैसा कुठं वाचवता येईल याच्यावरतीच विचार करून बस सध्याच्या काळात काम करणार. आता या शेतीला काही जादा पैसा खर्च येत नाही. साधारणपणे 7 ते 8 क्विंटल जरी 6 पासून 7 क्विंटल जरी झालं तरी तुमच्या खिशात कमीत कमी 70,000 रुपयापासून 60 ते 70,000पर्यंतचे पैसे निश्चित, आणि धोका काही नाही. आता मित्र याचं खताचं व्यवस्थापन मी तुम्हाला सांगितलं. पाणी याला 10 ते 12 दिवसांनी देणं गरजेचं आहे. विशेष करून आंतरमशागत तुमची 50 ते 60 दिवसात म्हणजे जवळपास, पण हे पीक मोडतोड होणार नाही अशा पद्धतीने याला माती लावणं खूप गरजेचं आहे. माती जर लावली नाही तर तुमचं एवढं पीक करून काही फायदा नाही. आता मित्र साधारण याचं उत्पादन तर मी तुम्हाला सांगितलं 5 पासून 7 क्विंटल येतं. या पद्धतीची जर राजगिऱ्याची शेती आपण केली तर खूप चांगल्या पद्धतीचं उत्पादन आपल्याला येण्यास मदत होते. आणि विशेष करून उन्हाळ्याचा आपला काही संबंध येत नाही. आता मित्र काल मी सहज एक हिशोब करत होतो ऊसाची शेती किंवा भुसारी शेती. आता कौतुकाने सांगावंसं वाटतं की अर्धाचा म्हणजे 16 गुंठे गहू केला होता आणि आपल्याला त्या 16 गुंठ्यामध्ये जवळपास 12 पोती गहू झाला. आता तो गोड 23 नावाचा जो गहू होता खूप चांगल्या पद्धतीने आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने आणला. मी ॲग्रोवन मराठी त्याचे व्हिडिओ टाकले होते. विशेष करून मी आता लाईव्ह पोते भरल्यानंतर मग ते रान आणि त्या पद्धतीने तुम्हाला एकदम समोर दाखवणार आहे की शेती जर चांगली केली तर निश्चितपणे परवडते. पण आपल्याला आता बारमाही पाणी नसेल तर या पद्धती शेत्या करून पैसे कमवायचे. तर मित्र राजगिऱ्याची शेती करून चांगल्यात चांगले पैसे आपण कशा स्वरूपात आणि निरोगी शेती करून चांगल्यात चांगले पैसे आपण कशा स्वरूपात कमवू शकतो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बहुतांश भावंड मित्रांपर्यंत पाठवा.